हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू सोलकढी. मी लीना आणि आज आपण करणार आहोत गोव्याची सर्वात पॉप्युलर ब्रेकफास्ट रेसिपी डिश म्हणजे रोज ऑमलेट. आणि रोज ऑमलेट करण्यासाठी आपल्याला लागणार आहे चिकन शाकोतीचा रस्सा. ह्याची रेसिपी मी ऑलरेडी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवली आहे, प्लीज चेक करा. ही आहे उरलेली चिकन शाकोती आणि त्याचा रस्सा. ही जर डिश तुम्हाला बनवायला छान जमली तरच तुमचं रोज ऑमलेट ही डिश अप्रतिम लागणार. फ्रेंड्स, तुम्ही लिंक नक्की चेक करा. पण आता आपण रोज ऑमलेट कसा बनवायचा याची कृती जाणून घेऊया. तर सर्वात आधी आपल्याला लागणार आहे 2 अंडी, थोडीशी मिरची, टोमॅटो आणि कांदा आणि कोथिंबीर. ह्यांना बारीक चिरून घ्यायचं आहे. आता एक बोल घ्या. बोलमध्ये 2 अंडी फोडून घ्या. त्याच्यामध्ये थोडी मिरची, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, थोडी हळद व चवीप्रमाणे मीठ घालून मस्त फेटून घ्या. हे असं छान फेटून घेतलं की ऑमलेट मस्त फ्लफी होतो. हे आता झालं आहे. आपण पॅन गरम करून त्याच्यावर थोडं तेल घालून त्याला ग्रीस करून घेऊया. पॅन तापला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे अंड्याचं मिक्सचर व्यवस्थित घालून चारी बाजूनी पसरवून घेऊया. एका बाजूने फ्राय झाल्यावर त्याला परतून दुसऱ्या बाजूने असंच छान फ्राय करून घ्या. अशा प्रकारे ऑमलेट तयार करून घ्या. आता हे झालंय. आपण त्याला सर्विंग प्लेटवर काढून घेऊया. आता ह्याच्यावर चिकन शाकोतीचा पातळ रस्सा घालून स्प्रेड करा. वर खूप छान प्रकारे घाला. तुम्हाला हवं असेल तितकं घाला. अंड त्याच्यामध्ये छान ॲब्झॉर्ब झालं पाहिजे. आता ह्यावर बारीक चिरलेला कांदा, थोडी कोथिंबीर आणि तुम्हाला हवं असेल तर थोडं टोमॅटो चालेल, ते घालून गार्निश करा. आता याच्यासोबत सर्व करताना 2 पाव आणि थोडासा लिंबाचा तुकडा ठेवून सर्व करा. ही झाली गोव्याची फेमस ब्रेकफास्ट रेसिपी रोज ऑमलेट. तुम्ही ही डिश नक्की ट्राय करा. आवडली असल्यास सोलकढीला सबस्क्राईब करायला प्लीज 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 विसरू नका. थँक्यू. बाय.